ओपीडी मधला किस्सा आहे. 2 पेशंट आले होते शिराळामधून. शिराळाच्या एका बारमध्ये ते बसले होते आणि दोघांनी ठरवलं होतं की आपण दारू सोडायची. आणि दोघेही एकदमच अचानकच निर्णय घेतला आणि दोघांनी लगेच तातडीनं बारमधनं निघून डायरेक्ट ओपीडीमध्ये आले होते. हे त्यांनी सांगितलं होतं. पहिल्या व्यक्तीला विचारलं, का हो, का दारू पिता? बायकोच्या त्रासाला कंटाळून दारू पितोय आणि लग्न झालं ना तेव्हापासून मी दारू प्यायला चालू केलं आणि तिचा मला एवढा त्रास आहे तिच्यामुळे दारू प्यायला चालू केलं. दुसऱ्या मित्राला विचारलं, का हो, तुम्ही दारू का पिता? काय सांगू, मी एकटाच आहे, माझं लग्नच होईना, मला बायकोच मला म्हणजे मिळेना, माझं कुणाशी जुळेना पण, आणि त्या टेन्शनमुळे दारू प्यायला लागलो. आता तुम्हीच सांगा, दारू पिण्यासाठी जबाबदार कोण? पत्नी नाही म्हणून का पत्नी जीवनात आली म्हणून? तुम्हीच ठरवा.